नारळी पौर्णिमा स्पेशल मी आज बनवते झटपट बनणारा रोल, तो म्हणजे कोकोनट रोल। तर कमी साहित्यामध्ये अगदी बनतो हा रोल। तर आपल्याला बाहेरून आणायची पण गरज नाही लागणार, कारण की असा हा कोकोनट रोल बनणार आहे। तोंडात टाकताच विरघळतो। तर ओठाने खाईल अशी ही कोकोनट रोलची रेसिपी बनणार आहे। तर ही रेसिपी कुठेही स्किप न करता तुम्ही हा माझा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा। तर घरच्या साहित्यामध्ये आपली ही रेसिपी तयार होणार आहे। चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आपल्याला कोकोनट रोल बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया। तर इथे मी घेतलेला आहे पॅन। तर पॅनमध्ये आपण आता 1 वाटी साखर घालूया। तर मी इथे कमी प्रमाणातच कोकोनट रोलची रेसिपी बनवणार आहे, तर प्रमाण मी इथं कमीच वापरलेलं आहे। तर 1 वाटी साखरेसाठी अर्धी वाटी मी पाणी घातलेलं आहे। तर आपल्याला साखर मेल्ट करून घ्यायची आहे। तर इथे आपल्याला 1 तारी नाही किंवा 2 तारी पाक नाही बनवायचा, फक्त आपल्याला साखर मेल्ट करायची आहे। तर इथे मी फूड कलर घालत आहे। तर थोडासा आपल्याला आवडीप्रमाणे तुम्ही कोणताही कलर घालायचा आहे। तर इथे मी येलो कलर घातलेला आहे। तर आता आपल्याला लगेचच याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट पावडर घालायची आहे। जर तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट पावडर अवेलेबल नसेल तर तुम्ही घरात जे सुकं खोबरं असतं ते एकदम बारीक करून इथे वापरायचं आहे। तर अशा प्रकारे आपल्याला 2 ते 3 मिनिटे छान असं पाकामध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे। जोपर्यंत याचा एक जागी गोळा बनत नाही तोपर्यंत आपल्याला याचं हलवत राहायचं आहे। तर बघू शकता हे चिकट व्हायला सुरुवात झालेली आहे। तर जे साखरेचं पाणी असतं ते पूर्ण ॲब्झॉर्ब होतं। पाणी पूर्ण सुकेपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे। तर हे आपलं पूर्णपणे पाणी ॲब्झॉर्ब झालेलं आहे कोकोनटमध्ये। तर हे आता आपलं रेडी आहे। तर 1 चमचा मी इथे तूप घालत आहे। तर तुपामुळे खूप छान चकाकी येणार आहे आणि स्मेल आणि स्वाद पण खूप छान येणार आहे कोकोनट रोलला, म्हणून इथे अगदी थोडंसं मी तूप घातलेलं आहे। तर आता तूप घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण सर्व मिक्स करून घेऊया। तर तुम्ही बघू शकता इथे पूर्णपणे पाक मुरलेला आहे। तर हे कोकोनट रोलसाठी रेडी आहे। तर आता हे थंड करायला आपण ठेवून देणार आहोत। तर थोडंसं कोमट असतानाच आपण याचे रोल बनवणार आहोत। तर बघू शकता हे तयार झालेलं आहे। तर हातामध्ये तुम्हाला मी घेऊन दाखवते। तर रोल बनण्यासाठी परफेक्ट तयार झालेलं आहे। तर आता हे कोमट करायला ठेवून देऊया। तर एकदम गरम असताना पण रोल बनवायचे नाहीत, कोमट असतानाच आपण रोल बनवूया। तर बघू शकता अगदी सहजपणे हे रोल बनतायत, म्हणजे पाक व्यवस्थित झालेला आहे। तर कोकोनट रोलसाठी आपल्याला अशा प्रकारेच पाक बनवायचा आहे, नाही चिपचिपी बनवायचा, नाही 1 तारी किंवा नाही 2 तारी। तर नुसती आपल्याला साखर मेल्ट करून मग डेसिकेटेड कोकोनट आपल्याला पावडर घालायची आहे आणि पाणी सुकेपर्यंत, म्हणजे पाणी ॲब्झॉर्ब होईपर्यंत कोकोनटमधील आपल्याला हे मिक्स करून हे बॅटर बनवायचं आहे। तर अशा प्रकारे आपल्याला इथे रोल तयार झालेला आहे आणि डेसिकेटेड कोकोनटमध्ये आपल्याला हे घोळवून रोल असा ठेवायचा आहे, म्हणजे दिसायला पण छान दिसेल। तर सहजपणे हा रोल बनत आहे, बघू शकता। जर तुम्हाला डेसिकेटेडमध्ये पुन्हा असा रोल घोळवून ठेवायचा नसेल तर तुम्ही नाही घोळवला तरी चालेल। तर मी इथे सुंदर दिसण्यासाठी रोल अशा प्रकारे घोळवून घेतलेला आहे। तर अशा प्रकारे इथे सर्व मी रोल बनवून घेते। अगदी 10 ते 15 मिनिटामध्ये आपला इथे डेसिकेटेड कोकोनट रोल तयार झालेला आहे। तर खूप छान मस्त असे हे रोल दिसत आहेत, बघू शकता। एकदम ज्युसिली रसिली बनलेला आहे। तर वाटणारही नाही की ही घरी बनवलेली मिठाई आहे। जसे आपण बाहेरून आणतो तशीच मिठाई सेम बनलेली आहे, अगदी कमी साहित्यामध्ये, घरच्या साहित्यामध्ये। तर येत्या नारळी पौर्णिमेला तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा। तर एक तुम्हाला मी तोडून दाखवते। तर बघू शकता ओठाने खाईल अशी ही मिठाई बनलेली आहे, आतून एकदम ज्युसी बनलेली आहे। तर पूर्णपणे आतमध्ये साखरेचं पाणी मुरलेलं आहे कोकोनटमध्ये। तर इथे कोणताही पाक आपल्याला बनवायची गरज नाही, फक्त साखर मेल्ट करायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे कोकोनट घालायचं आहे आणि रोल बनवायचे आहेत। तर अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करा। तर दिसायला पण किती छान दिसत आहेत रोल, बघू शकता।
तर अशा प्रकारे इथे मी नारळी पौर्णिमा स्पेशल कोकोनट रोलची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? अगदी कमी साहित्यामध्ये. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.